नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि क्रिस्पी मिश्र पिठाचे घावन। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि शेअर करा। चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। चला तर मग साहित्य पाहूया। 2 चमचे गव्हाचे पीठ, 2 चमचे बाजरीचे पीठ, 2 चमचे ज्वारीचे पीठ, 1 चमचा बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचे पीठ, 1 चमचा बारीक रवा, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा। हे गाजर किसून घेतलेलं आहे, थोडं बीटरूट आहे, पालक, लिंबाचा रस। आता हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। मसाले सगळे एकत्र टाकून घेऊया। सुक्यामध्येच थोडं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळे मसाले पिठाला लागतील। आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया। आपले बॅटर छान तयार झालेले आहे। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मीठ मसाले काही कमी असेल तर तुम्ही ऍड करू शकता। पीठ असे पातळ हवे आहे म्हणजे आपल्या घावणाला जाळी छान येते। आता आपण किसलेले गाजर टाकूया, किसलेले बीटरूट, कापून घेतलेली पालक, लिंबाचा रस। आता हे मिक्स करून घेऊया। आता आपण हे 10 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवूया। तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही दहीही वापरू शकता, पण ताजं दही घ्यायचं आहे। जास्त असं ढवळून घ्यायचं आहे चांगलं। घावणाचं बॅटर टाकताना कधीही तव्याच्या असं कडेने सोडायचं आहे। मग असं मध्ये, कारण मधला भाग जास्त गरम झालेला असतो, कडा कच्च्या राहतात, त्यामुळे कडेने सोडायचं आहे। आता आपण 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया। आता आपण झाकण खोलून पाहूया। पलटी करूया। त्याला आपण पुन्हा थोडंसं शेकून घेऊया। किती छान जाळ सुटली तुम्ही पाहू शकता, क्रिस्पी पण छान झालेला आहे। आपले मिश्र पिठाचे पौष्टिक आणि क्रिस्पी घावन तयार आहेत। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। धन्यवाद।